मी आता एक कविता म्हणतो, ही कविता त्या वीरांना आहे, सगळ्या वीरांना उद्देशून कविता आहे ही सगळी. वि वा शिरवाडकरांनी ही लिहिलेली कविता, या कवितेचं नाव आहे निर्धार. समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धांचे मान करी, समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धांचे मान करी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भय भीत करी. घोर पडीला तोर लावणी पहाड दुर्घट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद धडाने लढलेले, खंड कातल्या अंगारावर हासत खेळत पडलेले, बाप असे कळी काळ आमुचा कीर्त गाजली दिगंतरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भय भीत करी. या मातीने दिला वारसा कठोर छाती दगडाची, दिली नद्यांनी ध्येयासाठी समर्थता बलिदानाची, पहाड डोंगर इथे सांगती अजिंक्यता अभिमानाची, जगदंबेचा पालव येथे लढवई यांच्या सदाशिरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भय भीत करी. करवत कानस कुणी चालवो पिकवो कोणी शेतमळा, एका झेंड्याखाली किती लोक एकत्र आलेत बघा. करवत कानस कुणी चालवो पिकवो कोणी शेतमळा, कलम कागदा वरी राबवो धरो कुणी हा तात तुळा, करात कंकणा सो कुणाच्या वा भाळावर गंध टिळा, शिंग मनोऱ्या वरी वाजता उभी छावणी घरोघरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भय भीत करी. पोलादी निर्धार आमुचा असुर बळाची खंत नसे, स्वतंत्रतेच्या संग्रामाला विजया वाचून अंत नसे, श्रद्धा हृदया तील आमुची वज्राहुनी बलवंत असे, मरण मारुनी पुढे निघाले गर्वतयांचा कोण हरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भय भीत करी. भरतभूमीचा वत्सल पालक देवमुनींचा पर्वत तो, रक्त दाबुनी उरात आम्हा आर्त स्वराने पुकारतो, हे सह्याचल हे सातपुडा शब्द अंतरा विदारतो, त्या रक्ताची त्या शब्दाची शपत आमुच्या जळेवरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भय भीत करी. जंगल जाळा परी मराठा पर्वत श्रेष्ठा उठला रे, वणव्याच्या अडदांड गतीला अडसर आता कुठला रे, तळातळातून ठेचून काढू हा गनिमांचा घाला रे, स्वतंत्रतेचे निशाण आमुचे अजिंक्य राखू धरेवरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भय भीत करी.